नमस्कार, मी उर्मिला नरवाडे। आपण पाहत आहात मराठी नऊ। दुष्काळामुळे माणसांना जेवढा त्रास सहन करावा लागतोय त्यापेक्षा कितीतरी अधिक त्रास प्राणी आणि पक्षी सहन करत असतात। बुलढाणा जिल्ह्यातही अशीच परिस्थिती आहे। धरणांमध्ये जेमतेम जलसाठा झालाय। या धरणाच्या पाण्यावर वन्यजीवाची तहान भागते। ज्ञानगंगा अभयारण्यातील वन परिक्षेत्रात इको फ्रेंडली व कृत्रिम पानवटे असे 86 पानवटे बनवण्यात आले आहेत। या पानवट्यावर जंगलातील प्राणी तहानही भागवताना दिसत आहेत। ज्ञानगंगा अभयारण्य हे जो हे अस्वलासाठी प्रसिद्ध आहे। जवळपास 30 ते 35 अस्वल, 25 ते 30 बिबट इथे वास्तव्य करतात। इथे उन्हाळ्यात, आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तरी आपण वन्य प्राण्यासाठी जवळपास 86 प्रकारचे इको फ्रेंडली पानवटे तयार केले आहेत। त्यामध्ये दुसरे कृत्रिम पानवटे असतील व इतर इको फ्रेंडली पानवटे असतील। काही त्यात 10 ते 15 पानवट्यावर आम्ही सोलार पंप बसवलेले आहेत। ते ॲटोमॅटिकली ते इंटरकनेक्टिंग एकमेकाला पानवटे केले असल्यामुळे जे आपल्या अभयारण्यातले जे प्राणी आहेत ते गावामध्ये जात नाहीत। यामुळे आपला मानव वन्यजीव संघर्ष कमी होण्यास आपल्याला मदत झालेली आहे।